Okay, hi everyone, good morning. In this topic, we are going to learn dynamic polymorphism. Okay, आपण आता जस्ट काय बघितलं मागच्या लेक्चर मध्ये स्टॅटिक पॉलिमॉर्फिझम, हाऊ वी कॅन डू मेथड ओव्हरलोडिंग, हाऊ वी कॅन डू मेथड ओव्हररायडिंग. हे खूप कॉमन क्वेश्चन आहे, ओव्हरलोडिंग ओव्हररायडिंग इन सी शार्प. सो ते सगळ्यांना आलंच पाहिजे. ओके, नेक्स्ट आहे डायनॅमिक पॉलिमॉर्फिझम. डायनॅमिक पॉलिमॉर्फिझम म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं होतं की रन टाइम वी कॅन चेंज द ऑब्जेक्ट. ओके, नाव लेट्स से आय हॅव एन ऑब्जेक्ट ऑफ shape class. Okay, just remove everything. I have an object of shape class. मग shape class चा जर ऑब्जेक्ट असेल and then I am calling the draw function. So what will happen? We are giving a call to the shape class draw function, drawing a shape, right? But how we can change the object runtime? Okay, runtime means I wanted to have a shape class object, but in this I wanted to create object of circle. असं आपण करू शकतो का? अशा पद्धतीने करू शकतो का? करू शकतो. बघा आता आपल्याकडे काय आहे? पॅरेंट क्लासचा ऑब्जेक्ट आहे. येस, शेप येस, पण त्याच्यामध्ये आपण कोणाचा ऑब्जेक्ट टाकलाय? चाइल्ड क्लास. ओके, जर असं असेल आणि मग मी म्हणतोय ड्रॉ, तर काय होणार? ड्रॉइंग अ सर्कल. समजलं का? म्हणजे पॅरेंट क्लासमध्ये तुम्ही रन टाईम हा कोणताही ऑब्जेक्ट टाकू शकतात. समजा माझ्याकडे अजून एक स्क्वेअर नावाचा क्लास आहे. त्याच्यामध्ये पण मी ते इम्प्लिमेंटेशन करून टाकतो. ड्रॉ नावाचे मेथड्स. ओके, काय इम्प्लिमेंटेशन? ड्रॉइंग अ स्क्वेअर. ओके, ड्रॉइंग अ स्क्वेअर. ओके, सो रन टाइम कसं चेंज होतं? रन टाइम म्हणजे काय, की आपल्याकडे असं काहीतरी लॉजिक असेल. इफ ओके, या ठिकाणी मग मी म्हणतो स्ट्रिंग शेप नेम इज इक्वल टू कन्सोल डॉट रीड लाईन. ओके, मग आता इथे मी सिंपल लॉजिक इफ शेप नेम इज इक्वल टू सर्कल, स्मॉलमध्ये सर्कल, देन s is equal to new circle, else if shape name is equal to square, then या s मध्ये कोणाचा ऑब्जेक्ट टाक बाबा? इक्वल टू न्यू स्क्वेअर क्लासचा टाक. अशा पद्धतीने. आणि जर सर्कल पण नसेल, स्क्वेअर पण नसेल, तर एस मध्ये कोणाचा ऑब्जेक्ट टाक? त्याला टाक शेप क्लासचा. अशा पद्धतीने. ओके, आणि या ठिकाणी एस असा डिक्लेअर करा. काय झालं आता? इक्वल्स टू सॉरी, कंडिशन अशी असली पाहिजे. आता हे बघा, हे झालं रन टाइम इम्प्लिमेंटेशन चेंजेस. म्हणजे आपल्याकडे एक पॅरेंट क्लास आहे येस नावाचा, त्याच्यामध्ये मी युजरने जे इनपुट दिलं असेल त्याच्यावर ठरवेल सर्कल टाकायचा की स्क्वेअर टाकायचा की शेप टाकायचा. आणि मग जे काही मी ऑब्जेक्ट बनवला असेल तर मी आता फक्त असंच म्हणणार येस डॉट ड्रॉ. खूप म्हणजे डायनॅमिक इम्प्लिमेंटेशन झालंय. डायनॅमिक का म्हणतोय? ड्रॉ फंक्शन याच्यात पण आहे, याच्यात पण आहे, याच्यात पण आहे. मग युजर जर म्हटलं सर्कल, मग तो काय करणार? याच्या आत जाणार, सर्कलचा ऑब्जेक्ट बनवणार, तो टाकणार शेपच्या क्लासच्या ऑब्जेक्टमध्ये, आणि त्या ऑब्जेक्टला पकडून मी म्हणेल ड्रॉ. म्हणजे काय प्रिंट होणार? सर्कल. मग याने म्हटलं की बाबा स्क्वेअर म्हटला तर तो स्क्वेअरचा ऑब्जेक्ट बनवणार, याच्यामध्ये टाकणार आणि मग म्हणणार स्क्वेअर डॉट ड्रॉ. काय प्रिंट होणार? स्क्वेअर. तर त्याने सर्कल स्क्वेअर नाही टाकलं, काहीच नाही टाकलं. ओके, मग तो जाणार एल्समध्ये आणि इथं म्हणणार इक्वल टू न्यू शेप. तो काय म्हणणार? ड्रॉइंग अ न्यू शेप की विच इज नॉट आयडेंटिफाईड. ओके, सो हे झालं डायनॅमिक पॉलिमॉर्फिझम. हे असं का घडू शकतं? बिकॉज सर्कल इज अ child class of a shape class. Circle has a draw method implementation, whereas shape also has a draw method implementation. Okay, same for square. Square is a child class of a shape class. It has a draw method implementation. Shape has a draw method implementation. And if there is no child class object available in the shape class, it will create an object of a shape class itself. Inside that also we are having a generic implementation of a draw method. So this is the beauty of polymorphism. This is the dynamic polymorphism. Let's check the output. ओके, या ठिकाणी मी टाकतो सर्कल. एंटर. ड्रॉइंग अ सर्कल. ड्रॉइंग अ सर्कल म्हणजे काय झालं?
सर्कल टाकला, ही कंडिशन सॅटिस्फाय झाली, मग त्याने काय केलं, सर्कल क्लासचा ऑब्जेक्ट बनवला, एस मध्ये टाकला, आणि मग या ड्रॉ मेथड सध्या कोणाकडे गेली, शेप क्लासकडे गेली. पण हे बघा, ड्रॉ मेथडला मी F12 करतोय, आता कोणाकडे गेली, शेप क्लासकडे गेली. पण जर ड्रॉ मेथडमध्ये सर्कलचा ऑब्जेक्ट असेल तर ही कोणाकडे जाणार, सर्कल क्लासच्या ड्रॉमध्ये. हे प्रिंट झालं ना, ड्रॉइंग अ सर्कल. हे बघा, कंपाईल टाइम तो काय म्हणतोय, ड्रॉ मेथड कोणाला कॉल देणार आहे, कंपाईल टाइम म्हणजे रन करायच्या अगोदर कोणाला कॉल देणार आहे, तर तो मध्ये ड्रॉइंग अ शेप हे आउटपुट प्रिंट होणार, असं तो रन करायच्या अगोदर सांगतोय. पण ऍक्च्युअल रन केल्यानंतर त्याने कॉल कोणाला दिला, सर्कलला दिला. का दिला सर्कलला, बिकॉज रन टाइम आपल्याला कळालं की मला सर्कल प्रिंट करायचा आहे, म्हणून आपण सर्कल नावाचा ऑब्जेक्ट याच्यामध्ये टाकला, आणि तो टाकल्या असल्या कारणाने या ड्रॉ मेथडने कॉल दिला सर्कलच्या ड्रॉ मेथडला, ड्रॉइंग अ सर्कल. दॅट्स वाय वी गॉट दिस आउटपुट. समजलं का, वाटलं आपण काय करू, त्याला डिबग करू, म्हणजे तुम्हाला लवकर कळेल. ओके, मी क्वेश्चन विचारतो, कोणी आन्सर करा, असं काही नाही. मला सांगा, लाईन नंबर 20 कोणाला कॉल देणार. लाईन नंबर 20 मध्ये काय, येस डॉट ड्रॉ. ड्रॉचं फंक्शन इम्प्लिमेंट केले आपण शेपमध्ये, सर्कलमध्ये आणि स्क्वेअरमध्ये, तिघं ठिकाणी केले. कोण सांगेल ही मेथड कोणाला कॉल देणार, मी रन करतो प्रोग्राम. ओके, प्रोग्राम रन केला. आता माझा प्रोग्राम या ठिकाणी लाईन नंबर 9. जेव्हा मी 15-20 नंबरच्या लाईनला जाणार, ही मेथड कॉल कोणत्या क्लासला देणार, शेपला, सर्कलला की स्क्वेअरला. दिस इज द क्वेश्चन. इनिशियली ती शेपला देणार. एक मिनिट सचिन, कोण सांगू शकतं. या स्टेजला माझा कर्सर आहे, लाईन नंबर 9ला. लाईन नंबर 20ला गेल्यानंतर ड्रॉ नावाची मेथड कॉल कोणाला देणार, शेपला, सर्कलला की स्क्वेअरला. कोण सांगू शकतो. शेपला. शेपला देईल सर्कल. नक्की, हो. सगळेजण शेपला सांगतात, राईट. सर्कल. हा, सर्कल. सर्कल. बरं, अजून कोणी आहे का नवीन फ्लेवर स्क्वेअरवाला. एस डॉट ड्रॉय म्हणल्यावर शेपलाच देणार ना. एस डॉट ड्रॉय म्हणून शेपला देणार. बघू शेपला, मी सांगतो स्क्वेअरला देणार. बघायचंय, बघू आपण, चला. हे बघा, ड्रॉइंग स्क्वेअर आला. कुठे शेपला गेला कॉल. परत रन करतोय प्रोग्राम, मला परत सांगा तुमचा आन्सर. इथं पण एक मिनिट, मी इथं पण एक कर्सर लावून देतो. इथं नाही लावू शकत, इथं लावतो. ठीक आहे. हां, सांगा आता मला परत, ही येस डॉट ड्रॉ नावाची मेथड कोणाला कॉल देणार. सर आपण जे रन टाइमला कॉल करणार ना त्यालाच जाणार ते ऑब्जेक्ट. एक मिनिट सचिन, सांगा पटकन, कोणाला कॉल देऊ शकतो आपण. मी सांगितलं स्क्वेअरला देणार, आता कोण सांगतं कशाला देणार. ड्रॉ नावाची मेथड कॉल कोणाला देणार. सर जे आपण इनपुट इंटर करेल त्याला जाईल ना सर. सर्कल केलं तर सर्कलला जाईल, स्क्वेअर केलं तर स्क्वेअरला जाईल. करेक्ट, वी कॅनॉट डिटरमाइन ॲट दिस स्टेज. हे त्याचा आन्सर आहे. ॲट लाईन नंबर 9 and 10 we cannot determine where call will goes. का, कारण की इट इज ऑल डिपेंड अपॉन द इनपुट विच युजर विल प्रोव्हाइड. जर युजरने सर्कल इनपुट दिलं तर सर्कलला जाणार, स्क्वेअर दिलं तर स्क्वेअरला जाणार, जर काहीच नाही दिलं तर शेपला जाणार. असा कोड लिहिलाय आपण. त्याच्यामुळे त्याला डायनॅमिक पॉलिमॉर्फिझम म्हटलं जातं. डायनॅमिक पॉलिमॉर्फिझम मीन्स वी ॲज अ डेव्हलपर असो वी कॅनॉट डिटरमाइन वेअर इट कॉल गोज टू, because it all depends upon the user input. समजलं का. that's why we are calling it as a dynamic म्हणजे काय, रन टाइम चेंज होतं ते बिहेवियर. इट विल चेंज द बिहेवियर ॲट रन टाइम. compile time, as a developer we can tell what will be the flow of this execution of this code, but runtime जर असेल that even developer cannot determine. It all depends upon the user's input. आता मी रन करतो प्रोग्राम, मी टाकलं या ठिकाणी बघा सर्कल. ओके, सर्कलचा सी स्मॉल करावा लागेल. एंटर.
सर्कल केल्यानंतर शेपमध्ये काय नाव आलं? सर्कल नाव आलं. मग तो हा इफ मधून एल्स इफ मध्ये जाणार. सॉरी, इफ मध्ये जाणार ना, सर्कल आहे. हे सॅटिस्फाईड झालं. मग आता एस मध्ये काय आला? एस मध्ये सर्कलचा ऑब्जेक्ट आहे बघा. एस इज इक्वल टू सॅम्पल ॲप डॉट सर्कल. जर त्याचा ऑब्जेक्ट असेल तर मी F11 करतो. F11 म्हणजे त्याच्या आत जाणार ते. स्टेप इन. ओके, इन टू. मग F11 केला तर तो कुठं आला? सर्कलमध्ये आला बघा. सर्कलच्या ड्रॉमध्ये आला. का? कारण की मी सर्कल नावाचा ऑब्जेक्ट टाकलाय म्हणून त्याने प्रिंट केलं ड्रॉइंग सर्कल. सो दिस इज द ब्युटी ऑफ द डायनॅमिक पॉलिमॉर्फिझम. जर कोणी विचारलं इन डिटेल तर हे 2 लेक्चर बघा. मेथड ओव्हरलोडिंग अँड ओव्हररायडिंग. सॉरी, मेथड ओव्हरलोडिंग, ओव्हररायडिंग अँड डायनॅमिक पॉलिमॉर्फिझम. So this is your dynamic polymorphism. At the runtime, we will change the object in a parent class, and according to that, it will behave. It will give a call to the respective method, which is available in child class, either in the parent class. Okay. So this is your dynamic polymorphism. Base keyword we already learned. Polymorphism is nothing but about 2 points. And shield keyword we will learn in next session. Okay. Okay. So this is all about polymorphism. We already learned the base keyword. Base keyword is used to point or reference the member variables. So let's say you are having this one parent class, right? Sorry, base keyword, no? Base keyword is used to call the parameterized constructor from the child class. आपण आता चाइल्ड क्लास मध्ये आहोत आणि मला पॅरेंट क्लासचा पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर कॉल करायचा आहे. तर त्यासाठी आपण बेस कीवर्ड वापरतो. It will just give a call to the parameterized constructor of a base class. That is the use of base keyword. We already learned in detail. Inheritance lecture बघा, त्याच्यामध्ये आहे base keyword. Okay. So this is all about the polymorphism. We'll meet again in next session. Thank you.